त्या पद्धतीची भूमिका बजावताना दिसेल तो आपल्या गोलंदाजी मार्कवर 10 ते 12 पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या राईट ऊर्ध्व विकेटच्या दिशेने मारा करणार आहे तो डावकर असा फलंदाज सूरज याला निहार याला आणि इथं मात्र हा आखूट टप्प्याचा टाकलेला चेंडू गेलाय फाईन लेगच्या दिशेला. पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर आणि इथे मात्र एकाच धावेवर समाधान मानलंय ते निहार याने. या एक धावेने मात्र संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 15. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना आणि इथे मात्र विजयासाठी 17 चेंडू आणि 50 धावांची गरज असणार आहे ती. महार वळणात करबुडी या संघाला पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू. स्वप्नीलाच्या चेंडूचा सामना करेल तो सूरज. वैयक्तिक 3 चेंडू आणि 9 धावांवर खेळतोय तो आपल्या संघासाठी सूरज. पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. पाहूया आणि इथे मात्र हा बॅटची कडा घेऊन उंच हवेमध्ये उठलेला चेंडू खाली स्वतः गोलंदाज तैनात होता आणि अचूक झेल मात्र टिपला आणि सूरज याला देखील माघारी परतवून लावलाय ते आपल्या गोलंदाजी मार्कवर स्वप्नील याने. मल्हार 11 संघाचे संघमालक देखील या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहेत आशिषजी भालेकर साहेब. आता मात्र सूरजाची जागा घेण्यासाठी गेलेला महारवळला संघाचा नवीन फलंदाज निखिल. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा स्वप्नीलाच्या चेंडूचा सामना करेल तो निखिल. स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो निखिल. आणि इथे मात्र बॅटची कडा घेऊन बॅकसाईडच्या दिशेला गेलेला चेंडू. एकच धाव प्राप्त केली आहे ती आपल्या संघासाठी निखिल याने. एक धावीने संघाच्या धावसंख्येत मात्र भर पडते. संघाची धावसंख्या पोचते ती 5 गड्यांच्या मोबदल्यात 16. पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो निहार. डावकर असा हा फलंदाज निहार. पाहूया आणि इथे मात्र हा आखूट टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू पटवलाय मिड विकेटच्या दिशेला. किती धाव प्राप्त करतो या चेंडू. एक धाव कंप्लीटरित्या पूर्ण केल्या. दुसऱ्या धावेला देखील योग्य त्या पद्धतीने धावून दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने आपल्या संघासाठी संपन्न केल्या. या 2 धावेने मात्र संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोचते ती 5 गड्यांच्या मोबदल्यात 18. पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो निहार. आणि इथे मात्र लेग एसटीच्या खूपच बाहेर फेकलेला चेंडू. पंचांचा स्वर मारायचा इशारा येतो. एक अवांतर धाव प्राप्त होते या चेंडूवर. एक अवांतर धावेने मात्र संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 19. पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो निहार. पाहूया आणि इथे मात्र हा यार कल्याणचा टाकलेला चेंडू. त्या चेंडू गटवलाय कव्हर ड्राईव्हच्या क्षेत्राला. पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर. एक धाव कंप्लीटरित्या पूर्ण करून दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने बजावली ती आपल्या संघासाठी महारवळणात. संघासाठी 2 धावेने मात्र संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 5 गड्यांच्या मोबदल्यात 21. पुन्हा एकदा स्वप्नीलाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो डावकर असा हा फलंदाज निहार. आणि इथे मात्र सुंदर असा झेल टिपलाय स्वतः गोलंदाज स्वप्नील याने आणि एक चांगला गडी बाद करून पाठवलाय तो निहार.